कतकती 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 मेरी न्हायले कतकती त्याचे पोट चालले मोठे कात्रे मुंडा मेकअप को था गीत गो आंडी आणि मुंडा सण जेवण होया गो इतू हा तू सांगलाय जेवण रान मुन तू का इतू ते पाय सोला पाय हा इतू 30 साले तू सोयता काय इसको ना कारण हा आई ते चैता आई तू रान घालूच आहे आणि मागतोय गो तू हाय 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 फुलवता आणि आव भाबता जोडतीर होईचे मागे रोणा का याची बोल मग तुम गेले किती आहे मुलमंडरी मी रटाई हा किती गो सगली चाव तुका ऐकून घालपास आहे शीत तुका आयरान पास आहे सगळे तुका ऐकून घालपास आहे आणि मागे एक जेवण मिळते मॅडम एक तरी जेवण घ्यायला मग ते किती घालले किती घालले